नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचा प्रॉन मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे। चला तर मग आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। इथे मी अर्धा किलो प्रॉन्स घेतले। मस्त असे मोठे प्रॉन्स मिळालेत मला हे। आता आपण इथे साफ करून घेऊया। त्याचे डोकं काढून घ्यायचं आहे आपल्याला। हे त्याच्यावरचं कव्हर हे सर्व काढून टाकायचं आणि थोडं शेपटीकडे दाब दिल्यानंतर सर्व निघतं ते। आणि त्यानंतर हा काळा धागा पूर्ण काढून टाकायचा। अशा प्रकारे मी आता सर्व हे साफ करून घेते। मी इथे ही कोळंबी सोलून साफ करून स्वच्छ धुवून घेतली। त्यानंतर आता फोडणीसाठी आपल्याला लागेल तेल। या इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे कापून घेतले। ही ऑप्शनल आहे। प्रॉन्सची चव या बटाट्यामध्ये उतरते, खूप छान लागते ते आणि त्यामुळे मी इथे तुम्हाला जर नको असेल तुम्ही नाही घातलं तरी चालेल। 1 मीडियम साईजचा टोमॅटो, कांदा, 7-8 कढीपत्त्याची पानं, मिरची, आलं आणि लसूण ची पेस्ट मी करून घेतली। त्यानंतर फोडणीसाठी राई आणि जिरं, हळद, कोकम, कोथिंबीर, मालवणी मसाला आणि चवीपुरता मीठ आणि पाणी लागेल आपल्याला ग्रेव्हीसाठी। आता आपण यांना मॅरिनेट करून घेऊया। आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट यात घालूया। त्यानंतर अर्धा चमचा मालवणी मसाला, पाव चमचा फक्त हळद आणि थोडं मीठ थोडंच घालणार आहे कारण आपण पुन्हा ग्रेव्ही मध्ये पण घालणार आहोत। आता आपण या सर्व प्रॉनला ते टाकून घेऊया। आणि थोडी मी 1 ते 2 कोकमाचे तुकडे घालणार आहे मध्ये आंबटसाठी। यात आपण याला मॅरिनेट करून ठेवला तर 10 मिनिटं बाजूला ठेवते। आता आपण प्रॉन्सच्या ग्रेव्हीसाठी जे साहित्य लागणार आहे ते पाहूया। 1 मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलाय। ओल्या नारळाचं अर्ध वळ किसून घेतलंय। 10-12 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धणे आणि 4-5 मिरी घेतले। आता आपण वाटणाला लागणारं साहित्य भाजून घेऊया। मी थोडंसं तेल घालते। त्यानंतर हा कांदा आपल्याला भरपूर भाजायचा आहे यामध्ये। हा कांदा भाजत असतानाच आपण त्यामध्ये धणे, बडीशोप आणि मिरी हे तिन्ही वस्तू घालून घ्यायचे। मध्यभागी थोडं भाजायचं आहे ते चांगलं। कांद्याबरोबर ते छान भाजलं जाणार आहे आणि त्यातच हे लसूण आणि आलं तेही घालून घ्यायचंय। ते कांद्याबरोबर घातलं की चांगलं भाजून येतं। मग ते गॅस बारीक करायचंय। बारीक गॅसवर आपल्याला हे वाटण भाजायचंय। आता आपला कांदा आणि ते सर्व साहित्य छान भाजलं गेले। आता आपण यामध्ये खोबरं घालूया। आहे मी ओला अर्धा नारळ घेतलाय। मला ग्रेव्ही केवढी हवी त्या प्रमाणात तुम्ही खोबरं घालायचं आणि ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं घातलं तरी चालेल। हे वाटण भाजलं ना तर त्या ग्रेव्हीला वास मस्त येतो। आपलं हे खोबरं भाजलं गेले तर मी गॅस बंद करते। आता हे थंड करत ठेवायचंय आपल्याला आणि थंड झाल्यानंतर आपण आता हे मिक्सर मध्ये वाटून घेऊया बारीक एकदम। आता मी गॅसवर हे पातेलं ठेवलंय आणि गॅस चालू केलाय। त्यामध्ये फोडणीसाठी तेल घालायचंय। मी 3 चमचे फक्त तेल घातलंय, जास्तही घालायचं नाही। तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये राई आणि जिरं पाव चमचा घेतलेलं आपण ते घालायचंय। त्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा, आलं आणि लसूणची पेस्ट, कांदा भाजल्यानंतर आपण त्यामध्ये या टोमॅटो बारीक चिरलाय तो घालायचा आहे। चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला मऊ होईपर्यंत। 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवते याच्यावर। आपली फोडणी भाजेल। मग आपली फोडणी भाजत आली आहे। आता कांदा पण छान मऊ झालाय आणि टोमॅटो सुद्धा। त्यात आपण थोडीशी हळद घालणार, पाव चमचा। प्रॉन्सला मॅरिनेट करताना थोडी हळद घातलेली त्यामुळे थोडी घालायची। आणि शिवाय आलं लसूण सुद्धा मी इथे 1 चमचा घातलं कारण आपण मॅरिनेट करताना प्रॉन्सला लावलेलं आपण। त्यात टोमॅटो मऊ झालाय आपला। आता आपण मसाला घालूया। आता मी फक्त इथे 1.5 चमचा मसाला घालणार आहे कारण प्रॉन्सला मॅरिनेट करताना आपण अर्धा चमचा घातलेला आणि जेवढा मसाला तुमचा तिखट आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता। मी इथे 1.5 चमचा घातलाय मसाला।
फोडणीमध्ये छान मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये ही जी बटाटे कापून घेतले ती घालायचे. मी याचे 2 बटाटे घेतले. ते कमी जास्त करू शकता तुमच्यावर, एक घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. आणि मी थोडं बटाट्यांना लागेल एवढं मीठ घालणार आहे, बटाट्यांना पण चांगली चव येईल ना. 2 मिनिटं झाकण ठेवते मी यावर, म्हणजे ते बटाट्यांना फोडणीच लागेल. 2 मिनिटं झाली आपली. थोडं पाणी घालणार, बटाटे शिजायला हवीत म्हणून. ते अर्धी कच्ची झाल्यानंतर आपण प्रॉन्स टाकायचे त्यामध्ये. मीठ घालताना जरा सांभाळून, कारण आपण प्रॉन्सला सुद्धा थोडं मीठ टाकलेलं आहे प्रॉन्स मध्ये मॅरिनेट करताना. आणि मसाला सुद्धा मीडियम करायचा आहे गॅस. आपण झाकण काढून बघूया आपली बटाटे कितपत झाली ती. कच्ची आहे, अजून कलर त्याचा चेंज झाला नाहीये. अजून 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे मी. झाकण काढून बघूया आपली बटाटे कितपत शिजली आहेत ती. कलर चेंज झालाय बटाट्यांच्या, हे अर्धी कच्ची झाली, पूर्ण शिजली नाही. आता याच वेळेला आपण हे प्रॉन्स आपण मॅरिनेट करून ठेवलेले ते घालायचे. आता लगेच गॅस एकदम बारीक करायचा आहे. सर्व मसाला सकट घालायचे आपल्याला. त्यामुळे मसाला आणि मीठ घालताना थोडं सांभाळून घालायचं, कारण का या मॅरिनेट करताना भरपूर प्रमाणात आपण मीठ, मसाला आणि आलं लसूण पेस्ट पण घातलेली त्यामध्ये. हे प्रॉन्स घालून झाल्यानंतर आपल्याला ढवळायची आहे ती, जेणेकरून सर्व कोळंबीला त्या लागायला पाहिजे, प्रॉन्सला त्या फोडणी आणि सर्व जे घातले आपण साहित्य. 2 मिनिटं आपण ठेवूया झाकण यावर. आता आपले 2 मिनिटं झाली आहेत. कलर छान पांढरा आलाय त्यांना. यामध्येच आता थोडं, याच वेळेला आपण आता लगेच कोकम घालायचे. तर थोडा आंबटपणासाठी कोकम घालायचं यामध्ये, जास्त नाही, 4-5 घातले मी, बारीक आहे तुम्ही. तर तुमच्याकडे कोकम नसेल ना तर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल आंबटपणासाठी, पण हे आंबट असेल तरच छान लागतात मच्छीचे प्रकार. मगाशी आपण जी वाटण केलेलं ग्रेव्ही या प्रॉन्स साठी, ते असं मिक्सरला मी वाटून घेतलंय. त्यात तुम्हाला आता पाहिजे ते, तुम्हाला किती हवी ग्रेव्ही त्या प्रमाणामध्ये हे घालायचं आपल्याला वाटण. आताच घालायचंय, कारण बटाट्यांना आणि प्रॉन्सला छान लागेल. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्या प्रमाणात तुम्ही घालायचंय ते. मी ते अर्धा नारळ घेतलेला ओला. हे जे मिक्सर मध्ये राहिलेलं थोडं खोबरं होतं ते पाणी मी यामध्ये घालते आता. आपले बटाटे अर्धी कच्ची झाली आहेत त्यामुळे, आणि प्रॉन्स पण थोडे आता शिजायला हवेत त्या ग्रेव्ही मध्ये, तरच त्याला छान वास येईल. ढवळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं मीठ घालणार आहोत. आता आपण प्रॉन्सला मॅरिनेट करताना मीठ घातलेलं, थोडं बटाट्यांमध्ये घातलेलं. आता या ग्रेव्ही पुरता फक्त थोडस सांभाळून घालायचं, नाही तर खारट होईल ते. आणि थोडी कोथिंबीर आता मी शिजताना टाकणार आहे. ढवळायचंय आणि आता झाकण लावून आपण छान शिजायला द्यायचे. बटाटे पण अर्धी कच्ची आहेत, प्रॉन्स सुद्धा आता घातले तर तेही शिजायला हवेत आपल्याला. गॅस थोडा बारीक करायचा उकळी आल्यानंतर. आणि आता हे झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं बटाटे आणि ती प्रॉन्स चांगली शिजायला द्यायचे, जेणेकरून ती ग्रेव्ही आणि सर्व जे आपण मसाले घातले ते त्यामध्ये टाकतील. ते मध्ये मध्ये ढवळून बघायचंय जरा. बारीक गॅसवर बटाटे आणि प्रॉन्स चांगले शिजायला द्यायचे आपल्याला. फक्त सोलायचाच कंटाळा असतो, पण बाकी खूपच छान होते. याची चटणी म्हणा किंवा सुके केले तरी छान लागतात. ही चटणी तर तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत सुद्धा अशी सुद्धा खाऊ शकता. आता आपले 5-1 मिनिटं झाली आहेत आपली. आता आपण बघूया आपली ग्रेव्ही कितपत तयार आहे, केवढी जाड झाली ती. वास मस्त येतोय ग्रेव्हीचा. आपले बटाटे शिजलीत की नाही ते आधी बघूया आपण. मस्त झाली बटाटे आपली, शिजली आपली बटाटी. आणि प्रॉन शिजायला वेळ लागत नाही, तो तेही शिजले, यांचा कलरच समजतो लगेच. आकार चेंज झाला यांचा. हे आता आपली ग्रेव्ही तयार झाली. तुम्हाला किती पातळ हवी, किती घट्ट हवी तुमच्यावर आहे. मला आता हे एवढी बस आहे. हे अजून थंड झाल्यावर थोडी अजून घट्ट होणार आहे. पण आपण चपाती आणि भाकरी सोबत ही एवढी घट्ट बरोबर आहे, किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. मी आता गॅस बंद करते. आपली प्रॉन्सची ग्रेव्ही तयार झाली, प्रॉन्स मसाला. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली ते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा आणि माझे लेटेस्ट अपडेट हवे असेल तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत नमस्कार.